Good evening, friends. Today we will discuss about the natural selection. तर नॅचरल सिलेक्शन काय आहे? नॅचरल सिलेक्शन्स जेव्हा आपण म्हणतो तेव्हा नॅचरली कोणतेही ॲनिमल्स किंवा प्लांट्स हे सिलेक्ट होतात फॉर द सुटेबल फॉर देअर सर्वायवल. अँड सर्वायवलचे चान्सेस त्यांचे जास्त असतात बिकॉज त्यांच्याकडे असे टिपिकल कॅरेक्टर्स असतात, त्याच्यामुळे ते सर्वाईव्हसाठी रिस्पॉन्सिबल असतात. ओके, अँड सर्वाईव्ह अँड फॉर द सर्वायवल दे बेस्ट सुटेड फॉर द लिव्ह लॉंगर. So the natural selection, it is a main driving force behind the evolution. They increase the frequency of advantageous alleles by the populations. ठीक आहे, काय आहे नॅचरल सिलेक्शन एक मेन ड्रायव्हिंग फोर्स आहे बिहाइंड द इव्होल्युशन अँड इन्क्रीज द फ्रिक्वेन्सी ऑफ द ॲडव्हान्टेजियस अलिल्स. ठीक आहे, जे ॲडव्हान्टेजियस अलिल्स असतात त्यांची फ्रिक्वेन्सी त्या सिलेक्टेड ऑर्गॅनिझममध्ये जास्त असते. बेटर ॲडॅप्टेड ऑर्गॅनिझम्स brings about the evolution changes by favoring differential reproduction of genes that bring about the changes in gene frequency from one generation to another. Okay, they bring about the evolutionary changes. Organisms हे evolutionary changes through येतात. ठीक आहे, and that favor the having the different reproduction and they get character is transferred from generation to generations. So the natural selection is a process by which better adapted organisms to grow and produce. ठीक आहे ना, बेटर ऑर्गॅनिझम प्रोड्यूस होतो. ठीक आहे, अँड दे कॅन बी ॲडॅप्टेड टू द बेटर एन्व्हायरमेंट फॉर द बेटर सर्वायवल. तर याचं कॉमन एक्झाम्पल आहे इज अ इंडस्ट्रियल मिनॅलिझम. ठीक आहे, तर याच्यामध्ये बुक्स आपल्या 12च्या बुक्समध्ये पेज नंबर 102वर इंडस्ट्रियल मिनॅलिझमच्या एक्झाममध्ये दिलेलं आहे. इंडस्ट्रियल मिनॅलिझम मीन्स याच्यामध्ये जेव्हा बघा आधीच्या ह्याच्यामध्ये इंडस्ट्रीज वगैरे नव्हतं, इंडस्ट्रियल एरियाज नव्हते, त्याच्यामुळे एन्व्हायरमेंट कसं प्युअर होतं. ठीक आहे, त्याच्यामध्ये अशा प्रकारचे काही काय म्हणू शकतो आपण, काही ब्लॅक स्मोक वगैरे निघत नव्हतं, त्याच्यामुळे एन्व्हायरमेंट क्लीन होतं. So before industrialization, grey white wing moth, okay, grey white wing moth, that is the Biston betullaria white moth, were more in number than black wing moth, Biston carbonaria. This is the conditions in which before the industrialization the grey white wing moth number is more. Okay, the number of this moth is more because of there is no smoke or sooty smoke in the environment, because therefore the white color moth can be easily to survive and camouflage in a white trees, white trees or some kind of lichens. ठीक आहे, काही लायकेन्स होते त्यांच्यामध्ये तो मग कॅमोफ्लॉज करत होता, त्याच्यामुळे त्या मॉथला व्हाईट कलरच्या मॉथला प्रिडेटर्स पकडू शकत नव्हते. बट आफ्टर इंडस्ट्रियलायझेशन काय झालं, बिस्टन बिटुलॅरिया अँड बिस्टन कार्बोनॅरिया याच्यामध्ये या दोघांमध्ये एकाचे ॲडव्हान्टेजेस झालं आणि एकाचे डिसॲडव्हान्टेजेस झालं. ठीक आहे, सो याच्या आता आफ्टर इंडस्ट्रियलायझेशन काय झालं, स्मोक वाढलं, ब्लॅक स्मोक वाढलं आणि एन्व्हायरमेंट खराब झाल्यामुळे जी लायकेन्स किंवा जे अल्गल ग्रोथ किंवा जे एनी अदर प्लांट्स होते ते प्लांट्सचं नंबर काय झालं, कमी झालं, बिकॉज एन्व्हायरमेंट काय झालं, पोल्युटेड झालं. एन्व्हायरमेंट पोल्युटेड झाल्यामुळे लायकेन्सचा नंबर कमी झाला अँड जो बिस्टन बिटुलॅरिया व्हाईट कलरचा मॉथ होता त्याला कॅमोफ्लॉज करायला जमलं नाही किंवा त्याला म्हणू शकतो आपण हाईट करायला जमलं नाही, बॅकग्राऊंडमध्ये हाईट करायला जमलं नाही जेव्हा प्रिडेटर्स त्याच्या मागे लागले होते. ओके, बट त्याच्या ॲडव्हान्टेजेस कोणाला मिळालं, ब्लॅक विंग मॉथला मिळालं, दॅट इज द बिस्टन कार्बोनॅरिया याला मिळालं, बिकॉज ब्लॅक कलर मॉथ इज टोटली ॲडॅप्टेड टू धिस एन्व्हायरमेंट. कारण का एन्व्हायरमेंट ब्लॅकिश होतं आणि तो त्याच्यामुळे कोणत्याही एका ट्रीवर जाऊन तो राहत होता, ब्लॅक कलरचं मॉथ, कारण का ट्री पण ब्लॅक झाले होते. ओके, so this is one of the example of the natural selections. Naturally the different two moths are selected.
Then another topic is isolations. So what is isolation? Isolation is a barrier, that is a separation of population in a particular species असं आपण म्हणू शकतो. आणि पॉप्युलेशन केवळ सेपरेट होणार इंटू द स्मॉलर युनिट्स विच प्रिव्हेंट्स द इंटरब्रीडिंग. ओके, असं आपण म्हणू शकतो. सो नंबर ऑफ आयसोलेटिंग मेकॅनिझम्स आर ऑपरेट इन नेचर. त्याच्यासाठी काय असतात, खूप नेचरमध्ये खूप मेकॅनिझम ऑपरेट होत असतात त्या यांच्यासाठी. सो देर आर द टू टाईप्स ऑफ आयसोलेशन्स, म्हणजे बॅरियर्स. जिओग्राफिकल आयसोलेशन, वन ऑफ द फिजिकल बॅरियर, अँड रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन्स. So geographical isolations means it is a physical isolations, okay, occurs in original population divided into two or more groups. आता physically or geographically or area wise population काय होणार, डिस्ट्रीब्यूट होणार. बिकॉज ऑफ द त्याच्यामध्ये नॅचरल कारण राहू शकते, काही त्याच्यामध्ये बॅरियर्स आलं, लाईक रिव्हर असेल, ओशियन आलं त्यांच्या मधामध्ये, किंवा माउंटेन्स आलं, ग्लेसरीज आले. ठीक आहे, यांच्यामुळे काय झालं, जिओग्राफिकल आयसोलेशन झालं. आणि बिकॉज दिस इज द वन ऑफ द फिजिकल बॅरियर. ओके, त्याच्यामुळे काय झालं, ते ऑर्गॅनिझम्स, सेम काइंड ऑफ ऑर्गॅनिझम इंटरब्रीड करू शकले नाही, ते काय झाले, आयसोलेट झाले. सो सेपरेट ग्रुप्स आर एक्सपोज इन डिफरंट काइंड ऑफ एन्व्हायरमेंट फॅक्टर्स. ओके, सो सेपरेट पॉप्युलेशन डेव्हलप डिस्टिंक्ट जीन्स. आता जे सेपरेट झाले, सेम बघा, सेम स्पीसीज काय झाले, डिफरन्शिएट झाले, आयसोलेट झाले, कारण का त्यांच्या मधामध्ये काय आलं, बॅरियर आलं. ओके, नॅचरल बॅरियर आला. ओके, तर त्याच्यामुळे ते काय झाले, सेपरेट झाले. या सेपरेट झालेल्या स्पीसीजने काय केलं, दे ॲक्वायर्ड अ न्यू ट्रेट बाय द सम काइंड ऑफ म्युटेशन्स. त्यांनी म्युटेशन्स करून काय केले, स्वतःमध्ये ट्रेट ॲडॅप्ट केले. ओके, बाय द डिस्टिंक्स जीन पूल. आता जीन पूल काय आहे, जीन पूल कशाला म्हणणार आपण, इट इज अ स्टॉक ऑफ डिफरंट जीन्स इन अँड इंटरब्रीडिंग पॉप्युलेशन्स. जे इंटरब्रीड करतात, इंटरब्रीडिंग पॉप्युलेशन्स. ओके, दे हॅविंग द स्टॉक ऑफ डिफरंट जीन्स. त्यांचे काय केलं, डिफरंट जीन्स पूल डेव्हलप केले, त्याच्यामुळे ते इंटरब्रीड करू शकले नाही. अँड देअरफॉर द न्यू स्पीसीज हॅव बीन फॉर्म बाय जिओग्राफिकल आयसोलेशन्स. कॉमन एक्झाम्पल ऑफ जिओग्राफिकल आयसोलेशन इज डार्विन फिंचेस. देन रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन्स. What is reproduction? Reproduction is a fusion. It's a process in which male and female gametes can be fused, and further process is going on. So the reproductive isolations occur due to change in genetic material. आता जेनेटिक मटेरियल, स्पीसीजमधले जेनेटिक मटेरियलमध्ये चेंजेस झालं, त्याच्यामुळे रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन येणार. जीन पूल, इट इज अ टोटल जीन, त्यांच्यामध्ये चेंजेस झालं तर आयसोलेट होणार. अँड जेनायटल ऑर्गन्स, इट प्रिव्हेंट द इंटरब्रीडिंग बिटवीन द पॉप्युलेशन्स. रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन आणल्यामुळे काय होणार, ब्रीडिंग प्रिव्हेंट होणार. तर त्याचे दोन प्रकारचे आहेत, प्री झायगोटिक आयसोलेटिंग मेकॅनिझम अँड पोस्ट झायगोटिक. तर प्री झायगोटिकमध्ये कोण येणार, हॅबिटॅट आयसोलेशन्स. ओके, हॅबिटॅट म्हणजे कशाला म्हणणार आपण, दे लिव्हिंग इन द सेम जिओग्राफिकल रिजन बट ऑक्युपाय सेपरेट हॅबिटॅट्स. ठीक आहे, ते सीझनल असतात, कोणी कोणी ऑर्गॅनिझम सीझनली रिप्रोडक्शन करतात, हा एक बॅरियर आहे. ते इथॉलॉजिकल बॅरियर्स, दॅट इज अ मेटिंग बिहेवियर. ओके, त्यांचं बिहेवियर पण असते. देन मेकॅनिकल आयसोलेशन्स, मेंबर्स ऑफ अ पॉप्युलेशन इन डिफरन्स इन स्ट्रक्चर ऑफ रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स. ठीक आहे, देन पोस्ट झायगोटिक, पोस्ट मेकॅनिझम और वेगवेगळे. त्याच्यामध्ये पोस्ट झायगोटिकमध्ये गॅमेट मॉर्टॅलिटी, म्हणजे गॅमेट्सचं पण लिमिटेड लाईफस्पॅन असेल, तेवढं लाईफस्पॅनमध्ये सपोज फ्युजन झालं तर ठीक, नाही तर मग ते गॅमेट डिस्ट्रॉय होणार आणि रिप्रोडक्शन टाळणार. देन झायगोट मॉर्टॅलिटी, here eggs is fertilized by zygote dies due to the one of the other reasons. Okay, mortality, that's a death rate. And hybrid sterility, that is a hybrid developed to maturity but becomes sterile due to failure of proper gametogenesis. Okay, प्रॉपर मिओसिस न झाल्यामुळे डिसजंक्शन झाल्यामुळे काय होणार, हायब्रिड स्टेरिलिटी. So example is the hybrid sterility is a mule or intergeneric hybrid while sterile.